आता बातमी आहे, संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात मुंबई गेलण्याचं गुजराती लॉबीचं फार मोठं कारस्थान. मुंबईत ड्रग्सचा व्यापार करायचा आहे का असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. भाजपावरती हल्लाबोल केलाय. धारावी पुनर्वसन प्रकल्प हा या देशातला सगळ्यात मोठा टीडीआर घोटाळा आणि धारावी वाचवा म्हणजे मुंबई वाचवा. नुसतं धारावी वाचवा नाही, धारावी हा पहिला घास आहे आणि त्यानंतर मुंबई गिळण्याचं हे गुजराती लॉबीचं फार मोठं कारस्थान आहे. हे मुंबई गिळण्याचं ही गुजरात लॉबीचं गुजरात मॉडेल हे जबरदस्त पद्धतीने पुढे जात आहे. दुसरा विषय असा आहे की गौतम अडाणी आणि त्यांच्या कंपन्या त्यांचे पोर्ट्स गुजरातमध्ये आपण पाहत असाल गेल्या काही काळापासून मुंद्रा पोर्टवर सातत्यानं ड्रग्स उतरत आहेत आणि ते ड्रग्स महाराष्ट्रात येत आहे. आता अख्ख धारावी जर अशा लोकांच्या हातात जाणार असेल तर अख्ख्या मुंबईमध्ये काय तुम्हाला ड्रग्सचा व्यापार करायचे तिथे त्यांच्या हातात देऊन ही लोकांच्या मनात शंका आहे. धारावीतल्या पोरांना काय ड्रग्सच्या पुड्या विकायला द्यायच्या आहेत का?